कोल्हापुरातल्या एक लहानसा जुगाडू रॅन्चो आता चांगलाच चर्चेत आलाय. अवघ्या 14 वर्षाच्या 8वी मध्ये शिकणाऱ्या एका मुलानं चक्क सायकलपासून दुचाकी तयार केली आणि YouTube आणि AIचा वापर करत त्यानं ही कलाकारी केली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एका सायकलपासून बनवलेलं त्याने ही एक मोटरसायकल आहे. हा जुगाडू रॅन्चो आहे. सोशल मीडियावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कोल्हापुरातला हा छोटासा मुलगा एका गावात राहणारा मात्र YouTubeवरचे व्हिडिओ पाहून काही AI तंत्रज्ञानाचा वापर करून काय नेमकं करता येईल याचा त्याने शोध लावला. अशा प्रकारे स्वतःच ही सायकल तयार केलेली आहे. त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय आणि एखाद्या गाडीतून दुचाकीतून यावा तसा आवाज त्याच्या सायकलमधून येताना आपल्याला पाहायला मिळतोय.